नमस्कार. ध्या शिक्षणाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच सर्व पालक यांचं मनपूर्वक स्वागत. आज अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ हा आपण घेऊन आलेला आहोत की या व्हिडिओ जर आपण व्यवस्थित प्रकारे समजून घेतला तर नक्की आपल्या विद्यार्थ्यांचं किंवा आपल्या मुलांचं इंग्रजी हे 100% सुधारण्यासाठी मदत होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ असणार आहे रीड टू मी ॲप स्टुडंट एडिशन याबद्दल. रीड टू मी ॲप हे इंग्रजी वाचण्यासाठी किंवा इंग्रजी आकलनासाठी अतिशय उपयुक्त असं ॲप आहे. हे ॲप 1ली ते 12वी सर्व विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. तर सर्व पालकांनी व सर्व शिक्षकांना माझी नम्र विनंती असेल की हे जर आपल्या मुलांची इंग्रजी चांगली होण्यासाठी हे ॲप नक्की आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या, जेणेकरून त्यांचं इंग्रजी वाचन, इंग्रजी आकलन हे अतिशय सुधारणार आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ॲपबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. म्हणजेच या ॲपचा वापर कसा करावा, तसेच प्रत्येक फंक्शनची परिपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर सर्वांना नम्र विनंती असेल की आपण व्हिडिओ हा संपूर्ण बघावा, जेणेकरून प्रत्येक फंक्शनची माहिती आपणास अगदी व्यवस्थित प्रकारे समजून येणार आहे. तर सुरुवात करण्यापूर्वी आपणास नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण प्लेस्टोरवर येणार आहोत आणि इथे रीड टू मी स्टुडंट एडिशन अशा प्रकारे आपण टाईप करायचं आहे. त्यानंतर आपल्यापुढे अशा प्रकारचे रिझल्ट्स येतील. त्यामधलं आपल्याला रीड टू मी स्टुडंट बघा इथे हे जे आहे हे ॲप आपण इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर आता हे इन्स्टॉल बघा ऑलरेडी माझ्याकडे इन्स्टॉल आहे, त्यामुळे मी हे डायरेक्टली ओपन करणार आहे. ओपन केल्यानंतर आता इथे बघू शकता, तर इथे आपण आपला मोबाईल नंबर जो आहे तो आपण इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे असलेल्या या गो बटनावर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा इथे काय आलेलं आहे, तर फुल नेम इथे आपण आपलं जे विद्यार्थ्यांचं किंवा आपल्या मुलांचं जे नाव असेल ते आपण फुल नेम इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपला एक पासवर्ड इथे क्रिएट करायचा आहे. तो पासवर्ड स्ट्रॉंग असला पाहिजे, म्हणजे त्यामध्ये कॅपिटल लेटर्स असले पाहिजे, स्मॉल लेटर्स असले पाहिजे आणि @ किंवा हॅश अशा प्रकारचं हे चिन्हसुद्धा आपण त्यामध्ये उपयोग करणार आहोत. तर आता इथे मी एक पासवर्ड इथे बनवून घेणार आहे. त्यानंतर इथे स्कूल बोर्ड आहे, तर इथे आपण स्कूल बोर्ड हे महाराष्ट्र बोर्ड आपण सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर क्लास इथे हा विद्यार्थी आमचा 2ऱ्या वर्गात आहे, त्यामुळे मी 2री सिलेक्ट करतो. त्यानंतर सिलेक्ट लोकेशन यामध्ये आपण महाराष्ट्र हे सिलेक्ट करायचं आहे आणि गो या बटनावर आपण क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस आपला पुढे ओपन होणार आहे. तर बघा आता इथे आलेला आहे. इथे आपण बघू शकता महाराष्ट्र बोर्ड ग्रेड 2, त्यानंतर रीड युअर स्कूल टेक्स्टबुक अशा प्रकारचं सुद्धा इथे आलेलं आहे. म्हणजे जे आपलं स्कूल शाळेचं जे टेक्स्टबुक असणार आहे ते सुद्धा इथे असणार आहे. तर आता बघा आता याचा आपण संपूर्ण डेमो हा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा यामध्ये काय काय दिलेलं आहे, तर सर्वात आधी दिलेलं आहे इथे बघा लर्न ग्रामर, म्हणजे इथे ग्रामरसुद्धा इथे दिलेलं आहे. ग्रामरमध्ये काय काय आहे, तर पंक्च्युएशन्स, त्यानंतर सिंग्युलर अँड प्लुरल, नाउन्स अशा प्रकारचे सर्व जे 2रीसाठी उपयुक्त असेल ते ग्रामर हे इथे दिलेलं आहे. तर आता इथे आपण बघूया सिंग्युलर आणि प्लुरल यामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर त्यावर आपण क्लिक करायचं आणि बघूया आता. तर बघा इथे व्हिडिओ दिलेला आहे. हा व्हिडिओ आपण प्ले करून बघू शकतो की सिंग्युलर आणि प्लुरल हे कशा प्रकारे यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण ग्रामरसुद्धा हे शिकू शकणार आहोत. त्यानंतर बघा पुढे दिलेलं आहे प्रॅक्टिस स्पीकिंग. तर आता इथे टॉक अबाउट फ्रेंड्स अँड फॅमिली, त्यानंतर एव्हरीडे स्पीकिंग, त्यानंतर कॉमन फ्रेजेस, अंडरस्टँडिंग डायरेक्शन्स अशा प्रकारचे चॅप्टर्स हे इथे आपल्याला दिलेले आहे. तर इथे सुद्धा बघा आता इथे आपण एक क्लिक करून बघूया एव्हरीडे स्पीकिंगवर. तर बघा इथे सुद्धा हे व्हिडिओ आलेले आहे. एव्हरीडे स्पीकिंगमध्ये जे रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये
जे शब्द आपणास वापरायचे आहे, जे कन्व्हर्सेशन आपल्याला वापरायचं आहे ते इथे दिलेलं आहे. तर आता इथे आपण क्लिक करून बघूया की व्हिडिओमध्ये काय दिलेलं आहे. तर बघा, मी प्ले करतो व्हिडिओ. Conversation sentence 2 times. Practice speaking out loud with us. Hello, Meena. Hello, Meena. Hi, Tina. Hi, Tina. तर बघा, अशा प्रकारे Meenu, ma'am. इथे या व्हिडिओमध्ये 2 वेळा आपणास बोलण्याची संधी दिलेली आहे. म्हणजे एक वेळेस ते बोलतील, त्यानंतर आपण त्यामागे रिपीट करायचं आहे, जेणेकरून आपलं कन्व्हर्सेशन हे चांगलं होऊ शकणार आहे. त्यानंतर पुढे बघूया. बघा, आता इथे वर्ड नॉलेज हे सुद्धा इथे दिलेलं आहे. व्हॉट्स दॅट इन इंग्लिश. त्यानंतर रीड द कॅलेंडर, कॉमन मिस्टेक्स, अशा प्रकारचे ॲट द डॉक्टर्स, म्हणजे या ॲट द बँक, म्हणजे इथे जे शब्द आपण वापरतो हे जे कॉमन मिस्टेक्स असतील जे आपण करतो, किंवा ॲट द डॉक्टर म्हणजे डॉक्टरशी संबंधित जे शब्द असतील ते शब्दसुद्धा इथे दिलेले आहेत. त्यानंतर वर्ड अँड फ्रेजेस, इथे इंग्लिश इडियम्स पार्ट 1, इंग्लिश इडियम्स पार्ट 2, अशा प्रकारे इडियम्ससुद्धा इथे दिलेले आहे. कन्फ्युजिंग वर्ड्स, हे सुद्धा जे कन्फ्युजिंग वर्ड्स आहे ज्यामध्ये स्पेलिंग कन्फ्यूज होते किंवा उच्चार हा कन्फ्युजिंग असतो, अशा प्रकारचे हे सुद्धा इथे वर्ड्स दिलेले आहेत. त्यानंतर वर्ड ऑफ द डे, लर्न न्यू वर्ड्स पार्ट 1, म्हणजे इथे नवीन शब्द जे आहेत ते नवीन शब्दसुद्धा इथे दिलेले आहेत. अशा प्रकारचे भरपूर असं आपणास इथे दिलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण बघणार आहोत की टेक्स्टबुक. तर टेक्स्टबुकवर आपण इथे बघा, इथे असलेल्या या रीड युअर स्कूल टेक्स्टबुक्स इथे आपण क्लिक करायचं आहे. तर बघा, आता इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या पुढे येणार आहे. आता इथे आपण जे टेक्स्टबुक आहे हे डाउनलोड करायचे आहे. तर यामध्ये आता मी ऑलरेडी करून ठेवलेले आहेत. तर त्यामध्ये बघा, क्लास 2 युनिट 1 हे आपण इथे क्लिक करून आपण इथे ओपन करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे जे युनिट 1 आहे हे आपण इथे ओपन केलेलं आहे. आता इथे बघूया. तर आता इथे प्रत्येक जे फंक्शन दिलेले आहे त्या प्रत्येक फंक्शनची आपण इथे माहिती बघणार आहोत. आता इथे सर्वात आधी आपण इथे प्ले या बटनावर क्लिक करायचं. तर बघा, प्ले केल्यानंतर Unit 1. 1.1 bounce a ball. A. Listen. Sing. And act. Bounce a ball to Reena. Bounce a ball to Reena. Yes, I got it. Yes, I got it. Bounce it to Vinay. Bounce it. तर बघा, इथे आपण प्ले करून बघू शकतो. म्हणजे आपलं ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचायला येत नाही किंवा ज्या मुलांना इंग्रजी वाचायला येत नाही, ज्यांना अडचण येते, तर ते अशा प्रकारे या रीड टू मी स्टुडंट ॲप्लिकेशनच्या मदतीने एक एक शब्द, ज्या शब्दाचा उच्चार आपणास येत नाही त्या शब्दाचा आपण इथे उच्चार, प्रत्येक शब्द हे उच्चारासहित इथे दिलेले आहेत. तर ते आपण तशा प्रकारे त्यांच्या मागे मागे आपण बाउन्स अ बॉल टू रीना असं त्यांनी म्हटल्यानंतर आपण त्यानुसार आपले विद्यार्थी किंवा आपले मुलं जे असतील ते त्याप्रमाणे वाचू शकणार आहेत. त्यानंतर बघा, दुसऱ्या नंबरचं इथे ऑप्शन दिलेलं आहे ट्रान्सलेट वर्ड. तर ट्रान्सलेट वर्ड इथे बघा, आता ट्रान्सलेट वर्ड म्हणजे काय, तर एखाद्या शब्दाचा अर्थ हा आपण इथे मराठीमध्ये सुद्धा बघू शकतो. तर आता इथे बघा, मी एक शब्द इथे चॉईस करणार आहे, गॉट. आता गॉटला मी टिक केलं, त्यानंतर ट्रान्सलेट वर्ड यावर आपण क्लिक करूया. तर बघा, इथे आलेला आहे गॉट म्हणजे आला. तर इथे मराठीमध्ये सुद्धा अर्थ आहे. आता इथे आपण लँग्वेज हा आपण सिलेक्ट करू शकतो. जे काही लँग्वेज आपल्याला पाहिजे असेल, मराठी पाहिजे नसेल मराठी किंवा हिंदी, गुजराती अशा संपूर्ण इथे भाषा दिलेल्या आहेत. तर आपण आज मराठी आवश्यक आहे, त्यामुळे आपण मराठीमध्ये इथे बघणार आहोत. त्यानंतर बघा, आता पुढचं जे आहे पिक्चर डिक्शनरी हे ऑप्शन इथे दिलेलं आहे. तर पिक्चर डिक्शनरी आता हे कसं, तर आता बघा, इथे बॉल यावर आपण टिक करूया आणि बॉल याचं आपण पिक्चर डिक्शनरी यावर क्लिक केल्यानंतर बघा,
म्हणजे पिक्चर डिक्शनरीच्या स्वरूपात सुद्धा इथे आपणास माहिती मिळणार आहे. म्हणजे एखाद्या शब्दाचं आपल्याला जर त्याचं पिक्चर हे हवे असतील तर ते सुद्धा आपण इथे बघू शकणार आहोत. त्यानंतर प्रोनाऊन्स वर्ड. तर बघा एखादा शब्द हा खूप कठीण असेल, त्याचा आपल्याला प्रोनाऊन्स येत नसेल. आता बघा जसे आता इथे मिस्ड हे शब्द बघूया. तर याचा प्रोनाऊन्स यावर आपण टिक करूया. आता इथे प्ले केल्यानंतर बघा Missed. मिस्ड अशा प्रकारे इथे उच्चार सुद्धा आपण प्रोनाऊन्स सुद्धा त्याचं बघू शकणार आहोत. म्हणजे यामध्ये आपण ट्रान्सलेट वर्ड करू शकणार आहोत. त्यानंतर पिक्चर डिक्शनरी, त्यानंतर प्रोनाऊन्स वर्ड, त्यानंतर आता इंग्लिश डिक्शनरी. तर बघा इंग्लिश डिक्शनरी यामध्ये आता आपण या बाउन्स या शब्दाला क्लिक करूया आणि इंग्लिश डिक्शनरी या फंक्शनला आपण इथे क्लिक करून बघूया. तर वर्ड नॉट फाउंड. आता बाउन्स याचं जे इंग्लिश डिक्शनरी आहे हे यामध्ये फाउंड नाही आहे. त्यामुळे आपण पुढचा एखादा शब्द बघूया दुसरा. आता इथे रिप्लेस बघूया. रिप्लेस यावर क्लिक केल्यानंतर इंग्लिश डिक्शनरी यावर क्लिक करायचं. इथे सुद्धा वर्ड नॉट फाउंड अशा प्रकारे दिलेला आहे. पुढचा एखादा शब्द बघूया. आता इथे टीचर बघूया. त्यानंतर बघा टीचर. तर टीचर हे काय आहे तर याचं इंग्लिशमध्ये सुद्धा इथे आपल्याला दिलेलं आहे. टीचर हे एक नाऊन आहे. अ पर्सन हुज ऑक्युपेशन इज टीचिंग. असा एक व्यक्ती की ज्याची ऑक्युपेशन म्हणजे ज्याचा व्यवसाय हा टीचिंग आहे. अशा प्रकारचं म्हणजे त्याचं इंग्लिशमध्ये सुद्धा आपण त्याच्या डिक्शनरी बघू शकणार आहोत. त्यानंतर स्पेल वर्ड आहे. बघा शेवटचं जे इथे फंक्शन दिलेलं आहे हे बघा इथे स्पेल वर्ड. तर आता स्पेल वर्ड आता इथे बघूया की टीचर या शब्दाचं आपणास स्पेलिंग हे माहीत नाही. तर म्हणजे काही विद्यार्थ्यांना आता दुसऱ्या वर्गातले पहिल्या वर्गातले विद्यार्थी असतील तर त्यांना हे स्मॉल लिपीमध्ये दिलेले आहे. त्यामुळे त्यांना TEACHER अशा प्रकारे सुद्धा त्यांना समजत नाही की एखादा शब्दातील एखादा लेटर हे त्यांना लक्षात येत नाही की हे कुठल्या प्रकारचं आहे. तर आता इथे स्पेल वर्ड यावर आपण क्लिक केल्यानंतर बघा आता याला इथे प्ले करणार आहोत. बघा TEACHER प्रत्येक या शब्दामधले प्रत्येक लेटरचं इथे स्पेल हे आपणास दिलेलं आहे. अशा प्रकारे संपूर्ण फंक्शन इथे आहे. त्यानंतर आता इथे बघा वर इथे कोपऱ्यामध्ये दिलेलं आहे रीडिंग स्पीड. तर रीडिंग स्पीड याचं काय मिनिंग आहे तर आता लहान मुलं असतील तर लहान मुलांना आपण त्यांचा वाचण्याची जी क्षमता असेल ती कमी असणार आहे. त्यांना व्यवस्थित वाचायला येत नाही. तर त्यानुसार किंवा मोठे जे विद्यार्थी असतील त्यांना वाचण्याची क्षमता त्यांची व्यवस्थित असते तर ते त्याचं रीडिंग स्पीड हा वाढवू पण शकणार आहेत आणि कमी पण करू शकणार आहेत. तर इथे आपण आता टिक करून बघूया. तर बघा आता टिक केल्यानंतर आता इथं हे 0वर आहे. आधी बघा आपणास इथे दिसत असेल तर हे 0वर आहे. आता इथे आपण जर याला वर नेलं तर याचा स्पीड काय आहे वाढणार आहे आणि जर आपण याला खाली आणलं तर याचा स्पीड हा कमी होणार आहे. तर आता इथे आपण मोठ्या वर्गातील विद्यार्थी असतील तर ते वर याचं स्पीड नेऊ शकतात. म्हणजे याचं स्पीड काय वाढणार आहे. तर बघा आता इथे स्पीड मी वाढवलं आहे. याला अप्लाय करूया आणि आता याला प्ले करूया. Unit 1. 1.1 bounce a ball. A. Listen. Sing. And act. Bounce a ball to Reena. Bounce a ball to Reena. Yes. तर बघा I got आधीपेक्षा याचा स्पीड हा वाढलेला आहे. त्यानंतर आता इथे लहान वर्गातील विद्यार्थी असतील तर आपण याचा स्पीड हा कमी सुद्धा करू शकतो. तर आता इथे -3 आपण नेला. त्यानंतर अप्लाय केल्यानंतर आता प्ले करून बघूया याचा. आता बघा याचा स्पीड हा खूप कमी झालेला आहे. I got it. तर बघा अशा प्रकारे आपण स्पीड सुद्धा हा कमी जास्त करू शकणार आहोत. तर आता अशा प्रकारे आपण यामधील सर्व जे फंक्शन आहे याची माहिती आपण बघितलेली आहे. त्यानंतर आपण बॅक येऊया. बॅक येऊन बघा आता इथे बघा इथे माय डॅशबोर्ड हे दिलेलं आहे आपल्याला. माय डॅशबोर्ड
इथे आपण क्लिक केल्यानंतर म्हणजे आपण डॅशबोर्डवर आपण येणार आहोत. तर त्यानंतर माय टेक्स्टबुक हे दुसरे इथे ऑप्शन दिलेलं आहे. तर इथून सुद्धा आपण टेक्स्टबुक बघू शकतो किंवा इथे सुद्धा आपण टेक्स्टबुक हे बघू शकणार आहोत. त्यानंतर माय प्रोग्रेस, आता यावर आपण क्लिक केल्यानंतर बघा इथे दिलेलं आहे नंबर ऑफ चॅप्टर्स डाउनलोडेड. आपण किती चॅप्टर्स डाउनलोड केलेले आहे, तर इथे 2 चॅप्टर्स डाउनलोड केलेले आहे त्यामुळे इथे 2 दिसत आहे. त्यानंतर नंबर ऑफ चॅप्टर्स रीड ॲट लिस्ट वन्स, की असे चॅप्टर्स की जे चॅप्टर्स आपण कमीत कमी 1 वेळा वाचलेले आहेत, तर त्यामध्ये 1 चॅप्टर आहे. आणि नंबर ऑफ लर्निंग अवर्स, म्हणजे आपण या रीड टू मी स्टुडंट या ॲप्लिकेशनवर आपण किती वेळ घालवलेला आहे, तर इथे 15 मिनिट आपण इथे घालवलेले आहेत. अशा प्रकारे इथे दिसत आहे. तर आपण इथे माय प्रोग्रेसवर क्लिक करून ते माय प्रोग्रेस हे सुद्धा आपण इथे बघू शकणार आहोत. त्यानंतर माय अकाउंट, तर माय अकाउंटमध्ये आपलं संपूर्ण अकाउंट इथे दिसणार आहे. माय प्लॅन्स, माय इन्व्हॉइसेस, माय प्रोफाईल, टर्म्स ऑफ सर्व्हिसेस, डिस्क्लेमर, प्रायव्हसी पॉलिसी, अशा प्रकारे इथे आपणास संपूर्ण माहिती हे बघायला मिळणार आहे. अशा प्रकारे आज आपण रीड टू मी स्टुडंट या ॲप्लिकेशनबद्दल संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर व्हिडिओ आपणास कसा वाटला याबद्दल नक्की कमेंटमध्ये आपण कमेंट करा. आणि आपणास काही अडचण असेल तर ते सुद्धा आपण कमेंट करू शकणार आहे. त्यानुसार मी त्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.